नमस्कार. सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी वरईपासून एक पदार्थ बनवणार आहे. वरई शक्यतो आपण उपवासालाच खातो. तर आज मी वरईचा उपमा करणार आहे. तो उपवासाला चालत नाही. तर वरई खाल्ल्याचे खूप फायदे आहेत. एक तर वरई ग्लुटेन फ्री आहे, त्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त आहे, त्याचबरोबर विटॅमिन B3चे प्रमाणही भरपूर आहे. त्याचबरोबर वरई ही पचायला अगदी हलकी असते. त्याचबरोबर वरई वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप मदत करते. चला तर वरईचा उपमा कसा बनवायचा ते पाहूयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर भगरीचा किंवा वरईचा उपमा करण्यासाठी आपल्याला लागणार आहे वरई 1 वाटी, त्यानंतर कांदा, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, काजू घेतलेले आहेत 9 ते 10, हिरवी मिरची आणि तूप. तर भगरीचा उपमा करण्यासाठी ही भगर जी आहे ही आधी धुवून घेणार आहे आणि थोड्या वेळ निथळत ठेवणार आहे. सुरुवातीला आपण कढईमध्ये 2 चमचे तूप घालणार आहोत आणि तूप तापलं की त्यामध्ये हे जे काजू घेतलेले आहेत ते सुरुवातीला भाजून घेणार आहे थोडेसे. तर आता आपण हे काजू काढून घेऊयात. तूप गरम झालं की आपण ह्यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालणार आहोत आणि त्याचबरोबर हा कांदा घालणार आहोत. कांदा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे. आता आपला कांदा परतला की त्यामध्ये हे जे गाजर घेतलेले आहेत हे छान परतून घ्यायचे. आणि गाजर थोडेसे शिजण्यासाठी ह्यावर मी 1-2 मिनिट झाकण ठेवणार आहे. तर आता हा 2 मिनिट झालेले आहे. त्यानंतर आता हे जे टोमॅटो आहेत ते ह्यामध्ये मी घालून घेते. टोमॅटो ही छान मऊ होईपर्यंत परतायचे. आता हे छान परतलेलं आहे. ह्यामध्ये थोडासा हिंग घालूयात आणि त्यानंतर ही वरई जी मी धुवून घेतली होती आणि निथळत ठेवली होती ती मी ह्यामध्ये घालणार आहे. आणि हे सुद्धा ह्यामध्ये छान परतवून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं ते पाणी घालून घेऊयात. ह्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. साधारणतः 1 वाटी भगरीसाठी मी जवळजवळ 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपण अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. तर आता हिला छान शिजू देऊ. तर आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आणि ह्याला शिजण्यासाठी ह्यावर बारीक गॅस करून ह्यावर झाकण ठेवूयात. तर अशा प्रकारे आपला उपमा तयार आहे. वरई सुरुवातीला भिजत घातल्यामुळे ती लवकर शिजते. तर आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर घालूयात आणि हे काजू जे आहेत तेही घालूयात. हे छान मिक्स करूयात. तर अशा प्रकारे वरईचा उपमा तयार आहे.
अशा प्रकारे आपला वरईचा पौष्टिक आणि चविष्ट उपमा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की घरी नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.